हे बघा चला आता आम्ही चाललेलो बैलगाडा शर्यत बघायला जो प्रथम तयारी करतोय आणि जो चला बघा गेला आता आम्ही हा बघा जो प्रथम गाडीचा आवाज नको आहे म्हणून आता काय ते हुर्र काय ते लावतोय बा आणि हे जो बने सर ही जो गाडी नवीन घेतली की आणलं नाही बघा बघा भाई आणि हे बाप्पू शेठ या कसला असलाय हे बघा उठलेत नाही तरी पण सुटलेत खाली चला जो गाड्या आलेत रस्त्यावर जो गेलं की काय पुढं सगळं पुढं गेलं आम्ही जो राहिलेलं पाठी बा जो गाड्या जातात मस्करी करतात हे बघा जो आलेलो मैदानावर रस्ता आहे की जो कसा आहे बघा जो माला वालेलं आहे रस्त्यात घसरले जो नुसती गटली वर व्हायची जो हे बघा हे जो अशी गाड्या तर गाड्या हे बघा हे माल जो झारखंड बघा झारखंड तुम्हाला दाखवतो थांबा थांबा पुढं जो झारखंड आहे दाखवतो हे बघा ही जो झारखंड ही जो झारखंड आहे हे बघा ह्या जो गाड्या बिड्या लावा इकडं बघा तर थांबा दाखवतो हे आमचे जो पोरा जो कुठं गेलेत हे बघा ही जो पोरा गवली या बघितलं ही जो पोरा हे बघा जो ही चालले जो त्या पणे सरांचा जो पिशवी हातात दिसते बिस्किटाची होय आणि जो घेतो त्याच्या हातातला जो बिस्किट घेतो थांबा दाखवतो हा जो का बिस्किटाचा पुडा घेतला जो कसा आहे हा हे जो गेलो हे बघा जो ह्या सगळं बघा ही जो गर्दी ही गर्दी जो कुठं असं शर्यती बघा आलेल्या वाटते सगळे हे बघा वाट जो काय शर्यतीची बघता की भूक लागली काय समजत नाहीत असेल बघा पत्या हे बघा आता काय लावतात फेर की नाही जो नशीब जो इथं बसायचं भेटलंय हे बघा जो ही जो मैदान म्हातारा बितारा जो उठून आलेला आहे हा जो चिक्या कसा आहे चिक्या या हे जो चालले आता जेवायची वाट ठरताय गुराका जायचं की काय गुरा करायला जाता वाट ही जो खुली ही बघा ही पुण्यातली खुली जो आता ही बघा खुली बैला आता थांबा पहिल्याचा फोटो काढतो तो उभा राहतो का बघतो उभा बघा बाई बघितला होतो ही जो मैदान आहे आणि लाटपत आता जो ऊन कमी झालं आहे बरं झालं तसं शिदलेलं असतं उन्हात राहून काल बाहेर झालं आहे